Savat sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. V Decor, innovating lifestyle. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी CMM Arena Mercedes. and चौगुले इंडस्ट्री लिमिटेड. चम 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 उजळले डोळे, हृदय आनंदाच्या लाटा. Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. मोरेश्वरा हे गजवदना विनायका, शिवगौरीच्या तनया तू मोरेश्वरा. तुझं स्तवितो हे लंबोदरा. श्री गजाननाय नमः. श्री कामाक्षी नमोस्तुते. महाकाली, महालक्ष्मी, सरस्वती नमोस्तुते. जय देवी, जय देवी, जय श्री कामाक्षी माते. जय देवी, जय देवी, जय श्री कामाक्षी माते. जय श्री कामाक्षी माते. आरती करी तुझ लागे माते. भाव पावगे हे पूर्णाते. भाव पावगे हे पूर्णाते. अनंत रूप तुझे देवी त्रिभुवनी. अनन्य रूप तुझे देवी त्रिभुवनी. नवरात्री नवदिन नवरूप घेऊनी. नवरात्री नवदिन नवरूप घेऊनी. दैत्य संहारिसी भक्ताला तारिसी. दैत्य संहारिसी भक्ताला तारिसी. किती कृपाळू तू देवी आई कामाक्षी. किती कृपाळू तू देवी आई कामाक्षी. आई कामाक्षी, आई कामाक्षी. जय देवी महादेवी, जय श्री कामाक्षी माते. जय देवी महादेवी, जय श्री कामाक्षी माते. जय श्री कामाक्षी माते. जय श्री कामाक्षी माते. दर्शनासी सारी अंबासे चली. दर्शनासी
देवाची मूर्ती पंच प्रदक्षिणा करुणी भक्त मागतात मागणी पंच प्रदक्षिणा करुणी भक्त मागतात मागणी भक्त मागतात मागणी भक्त मागतात मागणी आईचे सुख तू भक्तांना पुरविसी आईचे सुख तू भक्तांना पुरविसी वधूवर होण्याचे भाग्य तू दाविसी वधूवर होण्याचे भाग्य तू दाविसी कृपा करी आम्हावरी आई कृपा करी आम्हावरी भक्तांच्या हाके धाविसी भक्तांच्या हाके धाविसी भक्तांच्या हाके धाविसी आई कामाक्षी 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 जय देवी महादेवी जय श्री कामाक्षी माते जय देवी महादेवी जय श्री कामाक्षी माते जय श्री कामाक्षी माते जय श्री कामाक्षी माते दुष्ट विनाशक महाकाली तू ज्ञानदायिनी सरस्वती दुष्ट विनाशक महाकाली तू ज्ञानदायिनी सरस्वती तू यशदायिनी द्रव्यलाभिनी महालक्ष्मी रूपिणी तू यशदायिनी द्रव्यलाभिनी महालक्ष्मी रूपिणी महालक्ष्मी रूपिणी महालक्ष्मी रूपिणी कामाक्षी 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 नमोस्तुते कामाक्षी उदयोस्तुते कामाक्षी नमोस्तुते कामाक्षी उदयोस्तुते कामाक्षी उदयोस्तुते कामाक्षी उदयोस्तुते चम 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 उजळले डोळे हृदय आनंदाच्या लाटा Bringing happiness in every celebration. B.S. Channapasappa and Sons. The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा अनुभवी व कुशळ कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम पोद्दार ब्रदर्स खडे बाजार बेळगाव साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम, अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. We Decor, innovating lifestyle. A specialist in exclusive range of wallpapers, curtains and furnishings, slipcraft mattresses and many more. We Decor, Ram Lincoln Road, Sherry Gully Corner, Belgavi.
Wishing everyone happy Ganesh Chaturthi. घरातले इंटेरियर बदलपाचे आसा बेळगावाच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटयात गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट संपर्क करात 9448036853 आणि 8197941732. Mangal Murthy value for money offer started at CMM Arena from 25th August to 29th September. To make this Ganesha festival more interesting for its shoppers, up to 40% off on furniture and appliances with a free gift on appliances. Full home pack starting from 39,999. Combi offer, package deals and exchanges available with finance. Visit showroom and experience it yourself. CMM Arena, Mercedes. सूर्यास फळ समजुनी गगनी झेप घेणारा शूरवीर तू शूरवीर तू ब्रह्मांड लोकी विस्मित करणारा सर्वशक्तिमान तू सर्वशक्तिमान तू सर्वशक्तिमान तू सूर्यास फळ समजुनी गगनी झेप घेणारा शूरवीर तू शूरवीर तू शूरवीर तू ब्रह्मांड लोकी विस्मित करणारा सर्वशक्तिमान तू सर्वशक्तिमान तू सर्वशक्तिमान तू लोकपूजा पिंगलक्ष पंचवक्त्रा देव तू लोकपूजा पिंगलक्ष पंचवक्त्रा देव तू महारुद्रावतार तू महारुद्रावतार तू महारुद्रावतार तू भूवरी शंभू प्रकटला तुझ्या नावाने हनुमंता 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 भूवरी शंभू प्रकटला तुझ्या नावाने हनुमंता हनुमंता हनुमंता
दुःख निवारिणी माझी आई लैराई कळस रूपिणी दुःख निवारिणी आई लैराई माझी आई लैराई माझी आई लैराई माझी आई लैराई माझी आई लैराई ओम कण पेट्टा वडाचा झाड बोला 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 भक्त धावून येता आईच्या दर्शना भक्त धावून येता आईच्या दर्शना मनाने तुझ मागणे दर्शन दी आई मनाने तुझ मागणे दर्शन दी आई साहेबी माई खूपाची मका झाला तुझुरी साहेबी माई खूपाची मका झाला तुझुरी मका झाला तुझुरी मका झाला तुझुरी ओम कण पेटले ओम कण पेटले ओम कण पेटले ओम कण पेटले मोगरीचे गळे घालून धोण उभे रावले रावले सायबिणीचे नाव घेऊन ते पूजा ज्ञान धावले मोगरीचे गळे घालून धोण उभे रावले रावले सायबिणीचे नाव घेऊन ते पूजा ज्ञान धावले पूजा ज्ञान धावले पूजा ज्ञान धावले गजर चल्ला आई लैराईचा म्हणा कुंडली कवरते हर विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव सीताकांत स्मरणं जय जय राम श्री गुरुदेव दत्त श्री लैराई माता की जय गजर चल्ला आई लैराईचा गजर चल्ला आई लैराईचा माझे आई लैराईचा माझे आई लैराईचा चवत वॉज स्पॉन्सर्ड बाय B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. को स्पॉन्सर्ड बाय पोद्दार ब्रदर्स खडे बाजार बेळगाव सपोर्टेड बाय सुनील टेक्सटाईल श्री समादेवी मंदिराजवळ नार्वेकर गल्ली बेळगाव V Decor, innovating lifestyle. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी CMM Arena Mercedes. अँड चौगुले इंडस्ट्री लिमिटेड. चम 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 उजळले डोळे हृदय आनंदाच्या लाटा Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची देदीप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा अनुभवी व कुशळ कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम पोद्दार ब्रदर्स खडे बाजार बेळगाव.